आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. वैभववाडीत शिमग्यात दिवाळी साजरी होणार आहे हे वाक्य ऐकून थोडं तुम्ही सुद्धा विचलित झाला असणार, पण तुम्ही ऐकलेलं वाक्य खरंच आहे. कारण वैभववाडी तालुक्यातील 12 गावांमध्ये वास्तव्यात असणाऱ्या रावराणे समाजाच्या घरी यावर्षी शिमग्यात दिवाळी साजरी होणार आहे. त्याचं कारण तसंच आहे. या रावराणे समाजाची कुलदैवता श्री विठू महाकाली तब्बल 12 वर्षानंतर वैभववाडीत भक्तांच्या भेटीला येणार आहे. त्याची जय्यत तयारी त्या सर्व गावांमधून सुरू आहे. जणू दिवाळीच असल्याचा भास या सोहळ्यामुळे होत आहे. पाहूयात. मेवाडचे राजे महाराणा प्रतापसिंह यांचे वंशज म्हणजे वैभववाडी तालुक्यातील रावराणे समाज. तालुक्यातील 12 गावांमध्ये हा समाज वास्तव्यास आहे. या समाजाचं कुलदैवत श्री विठू महाकाली आहे. हा समाज वैभववाडीत वास्तव्यात असला तरी त्यांच्या कुलदैवताचे मंदिर हे राजापूर तालुक्यातील मिळंद या गावी आहे. या कुलदैवतावरती या समाजाची अफाट श्रद्धा आहे. दरवर्षी प्रत्येकजण एकदा तरी या देवीच्या दर्शनासाठी मिळंद या गावी जातच असतो. या देवीचा होळी उत्सव सर्वात मोठा असतो. दरवर्षी या उत्सवावेळी या देवीची पालखी भक्तांच्या भेटीला वैभववाडीत येत असते. मागील 12 वर्षे यात खंड पडला होता. अखेर यावर्षी पालखी वैभववाडी तालुक्यातील 12 गावांमध्ये येणार आहे. यापूर्वी काही ठराविक गावांमध्ये येणारी पालखी यावर्षी संपूर्ण 12 गावांमध्ये येणार आहे. 26 मार्च ते 30 मार्च या कालावधीत या गावांमध्ये पालखी जाणार आहे. याची जय्यत तयारी रावराणे समाजाकडून सुरू आहे. जणू शिमग्यात दिवाळी साजरी होणार आहे. देवीच्या पालखीच्या स्वागतासाठी भव्य कमान्या, पताका, रस्त्यावरती रांगोळ्या काढल्या जाणार आहेत. ठिकठिकाणी मंडप उभारले जाणार आहेत. पालखी मार्गावरती विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. देवीच्या स्वागताची लगबग सर्वच गावांमध्ये सुरू आहे. प्रत्येक गावात भव्य असं स्वागत केलं जाणार आहे. ढोल ताशांच्या गजरात पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या सोहळ्याला परगावात नोकरीनिमित्त आलेली गावातील मंडळी, माहेरवाशिणी पाहुणे मंडळी गावात दाखल होऊ लागली आहेत. सर्वच गाव गजबजू लागले आहेत. आता उत्कंठा आहे ती देवीच्या दर्शनाची. 12 वर्षानंतर येणाऱ्या देवीचं केव्हा दर्शन होतं याची वाट प्रत्येक भक्तगण करत आहे. साऱ्यांचे डोळे तिच्या दर्शनासाठी आसुसलेले आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.